Activity sheet on chapter number 13, carbon, an important element. First question is symbol of carbon. Symbol of carbon is C. Its atomic number is 6. Its atomic mass is 12. Its electronic configuration is 2, 4. That means 2 electrons in the K shell and 4 electrons in the L shell. Its valency is 4 and carbon is a non-metal. Name the scientist who synthesized an organic compound urea from an inorganic compound ammonium cyanate. Here is the answer. The German chemist Wohler synthesized an organic compound from urea, an inorganic compound ammonium cyanate. म्हणजे तोपर्यंत असं समजलं जायचं की ऑर्गॅनिक कंपाऊंड्स हे फक्त लिव्हिंग थिंग्स, प्लांट्स आणि ॲनिमल्स यांच्यापासूनच तयार होऊ शकतात. मात्र हा सायंटिस्ट जो आहे वोहलर याने सगळ्यात पहिल्यांदी अमोनियम सायनेट नावाच्या इनऑर्गॅनिक कंपाऊंडपासून युरिया नावाचं ऑर्गॅनिक कंपाऊंड तयार करून दाखवलं. आणि अशा प्रकारे ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक असे वेगवेगळे प्रकार, म्हणजे लिव्हिंग थिंगपासून आणि नॉन लिव्हिंग थिंगपासून असं नसतात, हे सिद्ध केलं. याचं उत्तर आहे वोहलर. देन अकरन्स ऑफ कार्बन म्हणजे कार्बन हा पृथ्वीवरती कोणकोणत्या प्रकारे आढळतो, याचं उत्तर या इथे आहे, या पॅराग्राफमध्ये आहे. तर कार्बन निसर्गामध्ये फ्री स्टेटमध्ये डायमंडच्या स्वरूपात म्हणजे हिऱ्याच्या स्वरूपात आणि ग्रॅफाइटच्या स्वरूपात आढळतो. आणि कंबाईन स्टेटमध्ये हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडच्या स्वरूपात आढळतो. यानंतर मेटल कार्बोनेट या स्वरूपामध्ये कॅल्शियम कार्बोनेट, मार्बल किंवा कॅलामाइन म्हणजे झिंक कार्बोनेट या स्वरूपात आढळतो. फॉसिल फ्युएलमध्ये कोल, पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस या स्वरूपात. नंतर कार्बॅनेशियस न्यूट्रियंट्स म्हणजे जे आपण अन्नपदार्थ खातो त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटच्या स्वरूपात आणि प्रोटीन्स आणि फॅटच्या स्वरूपात आढळतो. नॅचरल फायबर, कॉटन, वूल, सिल्क हे देखील कार्बनच्या कंपाऊंडचे बनलेले आहेत. अर्थ क्रस्टमध्ये 0.27% इतका कार्बन कार्बोनेट, कोल, पेट्रोलियमच्या स्वरूपात आहे. आणि हवेमध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये 0.03% इतका कार्बन डायऑक्साईड आपल्याला आढळतो. State the properties of crystalline forms of carbon allotropes and name the crystalline carbon allotrope. तर सगळ्यात पहिल्यांदा बघू आपण की allotrope म्हणजे काय. की सेम एलिमेंट अकर इन नेचर इन मोर दॅन वन फॉर्म, म्हणजे एकच मूलद्रव्य निसर्गामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आढळतं. द केमिकल प्रॉपर्टीज ऑफ दीज फॉर्म्स आर सेम बट द फिजिकल प्रॉपर्टीज आर डिफरंट. याला ॲलोट्रॉपी असं म्हणतात. आणि ही जी वेगवेगळी स्वरूपं आहेत, हे जे वेगवेगळे फॉर्म आहेत, त्याच्यामध्ये एक फॉर्म म्हणजे जर आपण ॲलोट्रॉप्स ऑफ कार्बन कन्सिडर केलं, म्हणजे कार्बनची ही सगळी रूपं बघितली, त्यातला एक फॉर्म आहे क्रिस्टलाइन फॉर्म. तर क्रिस्टलाइन फॉर्म म्हणजे काय. अ क्रिस्टलाइन फॉर्म हॅज अ regular and definite arrangement of atoms.
A crystalline form has a regular and definite arrangement of atoms. Then crystalline forms have high melting points and high boiling points due to strong attractive forces between the particles. Crystalline form has a definite geometrical shape, sharp edges and plane surfaces. A crystalline form has a definite geometric shape, म्हणजे एक विशिष्ट भौमितिक आकार त्याला असतो. शार्प एजेस म्हणजे त्याच्या ज्या कडा आहेत त्या धारदार असतात आणि प्लेन सरफेसेस आहेत ते गुळगुळीत असतात. अशा प्रकारे क्रिस्टलाइन फॉर्म्सच्या प्रॉपर्टीज आहेत. असे कार्बनचे कुठले क्रिस्टलाइन फॉर्म्स आहेत? एक आहे डायमंड म्हणजे हिरा. त्यानंतर कार्बनचा दुसरा क्रिस्टलाइन फॉर्म आहे त्याचं नाव आहे ग्राफाइट. आणि अशाच प्रकारे कार्बनचा तिसरा जो क्रिस्टलाइन फॉर्म त्याचं नाव आहे फुलरीन. अशा प्रकारे डायमंड, ग्राफाइट आणि फुलरीन हे कार्बनचे 3 क्रिस्टलाइन फॉर्म्स आहेत. देन अकरन्सेस ऑफ डायमंड म्हणजे डायमंड हे भारतामध्ये विशेषतः कुठल्या भागामध्ये आढळतात अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर गोवळकोंडा इन कर्नाटका अँड पन्ना इन मध्य प्रदेश. इन द वर्ल्ड डायमंड्स आर ऑल्सो फाउंड इन साऊथ आफ्रिका, ब्राझील, बेल्जियम, रशिया अँड अमेरिका. तर भारतामध्ये गोवळकोंडा हे कर्नाटकमधलं ठिकाण आहे आणि पन्ना हे मध्य प्रदेशमधलं ठिकाण आहे. या व्यतिरिक्त जगामध्ये साऊथ आफ्रिकेमध्ये, ब्राझीलमध्ये, बेल्जियममध्ये, रशिया आणि अमेरिकेमध्ये डायमंड्स सापडतात. देन कंपेअर द प्रॉपर्टीज ऑफ डायमंड अँड ग्राफाइट इन अ टॅब्युलर फॉर्म. तर डायमंड आणि ग्राफाइटच्या प्रॉपर्टीज आपल्याला टॅब्युलर फॉर्ममध्ये कंपेअर करायला सांगितलीत. त्या एक एक प्रॉपर्टी बघू आणि नंतर हवं तर त्याला आपण एका टेबलमध्ये मांडूया. हा जो डायमंड आहे तो ब्रिलियंट आणि प्युअर डायमंड इज द हार्डेस्ट नॅचरल सबस्टन्स. हार्डेस्ट आहे हा, हे लक्षात ठेवूया. डेन्सिटी ऑफ डायमंड लक्षात ठेवूया 3.5 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. मेल्टिंग पॉईंट त्याचा 3500 डिग्री सेंटीग्रेड आहे. देन वेन the diamond is heated at 800 degrees centigrade in presence of oxygen, it burns to give carbon dioxide. It doesn't dissolve in any solvent. Acid base has no effect on diamond. Diamond is a bad conductor of electricity and it does not have free electrons. So these are the properties of diamond. If we look at the graphite and the properties of graphite, the graphite is a black, soft and brittle slippery substance. Inside each layer of graphite there are free electrons, so it's a good conductor of electricity. Due to layered structure, graphite can be used for writing on paper. Density of graphite is 1.5 to 2.3 gram per centimeter cube. Then graphite doesn't dissolve in most solvents. So if we want to compare the properties of diamond and graphite in a tabular form, आता हे असं टॅब्युलर फॉर्ममध्ये लिहिण्याचा फायदा असा की यातनं आपल्याला त्या प्रॉपर्टीज लक्षात ठेवणं जास्त सोपं जातं. सो इफ वी कन्सिडर डायमंड, इट इज द हार्डेस्ट नॅचरल सबस्टन्स. सो डायमंडच्या खाली आपण लिहू शकतो की इट इज द हार्डेस्ट नॅचरल सबस्टन्स. ऑन द अदर हँड ग्राफाइट कशा प्रकारचा पदार्थ आहे असं आपण म्हटलं की इट इज ब्लॅक, सॉफ्ट, ब्रिटल अँड स्लिपरी. इट इज सॉफ्ट, brittle and slippery.
अशा प्रकारे त्यांच्यातला फरक आहे. नंतर डायमंडची डेन्सिटी सांगितली आपल्याला 3.5 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. 3.5 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. वेरॅज ग्राफाईटची डेन्सिटी ही त्यापेक्षा बरीच कमी, म्हणजे 1.9 to 2.3 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब आपल्याला सांगितले. नंतर आपल्याला सांगितलं की डायमंड इज अ बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी, whereas graphite is a good conductor of electricity. आणि याचं कारण पण सांगितलंय की इन डायमंड देर आर नो फ्री इलेक्ट्रॉन्स, नो फ्री इलेक्ट्रॉन्स, आणि इन ग्राफाइट यू हॅव फ्री इलेक्ट्रॉन्स विच कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. अजून या दोघांमधले जर आपल्याला फरक बघायचे झाले, त्यांचे युजेस फरक सांगता येतील की डायमंड्स आर युज्ड इन मेकिंग ऑर्नामेंट्स. डायमंड्स हे ऑर्नामेंट्स बनवण्यासाठी, म्हणजे दागिने बनवण्यासाठी वापरले जातात. वेरॅज ग्राफाईटचे जर उपयोग बघितले तर लुब्रिकेशनमध्ये ग्राफाईट वापरलं जातं, पेन्सिलमध्ये ग्राफाईट वापरलं जातं, आणि इलेक्ट्रोड्स म्हणून ग्राफाईट वापरले जातात. डायमंडचे इतर यूज आहेत ती सर्जिकल नाईव्स बनवण्यासाठी डायमंड वापरले जातात, सर्जिकल knives, then polishing other diamonds, rock drilling machines, rock drilling, polishing. तर अशा प्रकारे आपण त्यांचे ॲप्लिकेशन सुद्धा कम्पेअर करू शकतो. तर अशा प्रकारे दोन गोष्टी जर आपण अशा प्रकारे त्यांच्यातलं कंपॅरिझन लक्षात ठेवलं तर ते लक्षात ठेवणं सोपं जाईल. स्टेट द युजेस ऑफ डायमंड, स्टेट द युजेस ऑफ ग्राफाईट. आता जसं बघितलं आपण, हवं तर पुन्हा एकदा बघूया की डायमंडचे युजेस काय. की डायमंड्स आर युज्ड इन ग्लास कटिंग अँड रॉक ड्रिलिंग. नाउ ग्लास इज वन ऑफ द हार्डेस्ट सबस्टन्सेस, बट डायमंड्स आर इवन हार्डर दॅन द ग्लास. दॅट्स वाय दे आर युज्ड इन ग्लास कटिंग, म्हणजे काच कापण्यासाठी, रॉक ड्रिलिंग मशीन्स. Diamonds are used in ornaments. Diamond knives are used in eye surgeries. Diamond dust is used for polishing other diamonds. Diamond is used to make windows giving protection from radiation in space. So these are the uses of diamond. Glass cutting, rock drilling, ornaments, knives of eye surgery. Diamond dust is used for polishing other diamonds, used to make windows which give the protection from radiation in the space. Whereas application of graphite, if you see, the graphite used for making lubricants, for making electrodes, then pencils for writing. Graphite is used in paints and polishes, arc lamps which give you very bright light. So lubricant म्हणून, नंतर कार्बन इलेक्ट्रोड्स म्हणून, नंतर पेन्सिलमध्ये, पेंट पॉलिशमध्ये, आणि व्हेरी ब्राईट लाईट असं ॲप्लिकेशन असलेल्या आर्क लॅम्प्समध्ये. हाऊ मेनी कार्बन ॲटम कॅन बी प्रेझेंट इन अ फुलरीन मॉलिक्यूल. फुलरीन मॉलिक्यूलमध्ये किती कार्बन ॲटम असतात, तर हे वेगवेगळे त्याचे हे दिलेले आहेत. C60, C70, C76, C82, C86. तर हे वेगवेगळे त्या फुलरीनचे फॉर्म्स आहेत. याच्यामध्ये 60, 70, 76, 82 किंवा 86 एवढे कार्बन ॲटम असू शकतात. या टॉपिकवरती अजून काही क्वेश्चन्स येऊ शकतात. ते असे एक म्हणजे स्ट्रक्चर ऑफ डायमंड अँड ग्राफाईट. तर हे जे डायमंडचं स्ट्रक्चर आहे, इट्स अ 3 डायमेन्शनल डायगोनल स्ट्रक्चर. मगाशा डिफरन्समध्ये आपल्याला खरं लिहायला हवं होतं की जे डायमंडचं स्ट्रक्चर आहे ते कसं आहे. इट्स स्ट्रक्चर इज 3 डायमेन्शनल,
टेट्रागॉनल स्ट्रक्चर. टेट्रागॉनल म्हणजे काय, तर अशा प्रकारे ह्या आकृतीला टेट्रागॉन असं म्हणतात. हे जर आपण जोडलं इथे तर हा जो तयार होईल दिस इज टेट्रागॉन. की अशा प्रकारे 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये एका कार्बन ॲटमला इतर 4 कार्बन ॲटम अटॅच झालेले आहेत आणि हे 3 डायमेन्शनल tetragonal structure which makes it very hard. Whereas if you look at the structure of graphite, it is a planar structure. एक single plane आहे बघा इथे, hexagonal planar structure. And the layers of it you can see, this is one, layer 2, and these layers are loosely bound to each other. ते एकमेकांशी क्षीण अशा प्रकारच्या फोर्सनी जोडलेले आहेत, त्यामुळे ते स्लिपरी होतं आणि ते पटकन ते निघतं आणि म्हणून ती आकृती कागदावरती उमटू शकते. तर स्ट्रक्चर ऑफ ग्राफाईट इज डिफरंट. इट इज अ हेक्झागॉनल लेयर्ड स्ट्रक्चर. जर आपण ग्राफाईटच्या स्ट्रक्चरबद्दल बोललो तर इट्स अ हेक्झागॉनल लेयर्ड स्ट्रक्चर. हेक्झागॉनल आणि लेयर्ड स्ट्रक्चर, अँड दॅट्स वाय द ग्राफाईट इज यूज फॉर रायटिंग on a paper. So these are the, you can say, the structures. Now which carbon allotrope is used in superconductivity? असा पुढचा प्रश्न आहे. सुपरकंडक्टिव्हिटी मध्ये कुठला कार्बन वापरला जातो, तर फुलरीन हा कार्बनचा फॉर्म आहे आणि त्याच्या युजेसमध्ये याचं उत्तर मिळेल की फुलरीन ॲट सर्टन टेम्परेचर इट एक्झिबिट सुपरकंडक्टिव्हिटी. एका स्पेसिफिक टेम्परेचरला फुलरीन सुपरकंडक्टिव्हिटी एक्झिबिट करतं. फुलरीन्स आर युज्ड ॲज इन्सुलेटर्स. फुलरीन इन्सुलेटर म्हणून वापरला जातो. फुलरीन आर युज्ड ॲज अ कॅटलिस्ट इन वॉटर प्युरिफिकेशन अँड सुपरकंडक्टिव्हिटी. Then next question is which crystalline carbon is found in soot? Again, answer is fullerene. Compare different types of goals on basis of sorry, काहीतरी चुकलं, प्रिंटिंग आहे, मिस्टेक आहे. Compare different types of coal असं तिथे हवं होतं. Compare different types of coal on the basis of carbon content in each one. तर नॉन क्रिस्टलाइन फॉर्म जे आहेत कार्बनचे त्यातला पहिला फॉर्म आहे कोल. कोल म्हणजे कोळसा. आता या कोळशाचे 4 मुख्य प्रकार आहेत आणि हे 4 मुख्य प्रकार जे आहेत बनलेले आहेत ते त्याच्यातल्या कार्बन कंटेंटनुसार किंवा त्याचं डिकॉम्पोजिशन होण्याच्या या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत. तर डिकॉम्पोजिशनची सगळ्यात पहिली जी स्टेज आहे त्याचं नाव आहे पीट. सो पीट इज द फर्स्ट स्टेप इन द फॉर्मेशन ऑफ कोल. इट कंटेन्स हाय प्रपोर्शन ऑफ वॉटर. त्याच्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिल्लक आहे. म्हणजे जे काही ते प्लांट रेसिड्यू होते ते अजून पूर्णतः डिकम्पोज झालेले नाही आहेत. त्यातलं कार्बन कंटेंट लेस दॅन 60% आहे. सो पीट इज द लोएस्ट ग्रेड कोल. यू कॅन से पीट इज द लोएस्ट ग्रेड कोल विच कंटेन लेस दॅन 60% ऑफ कार्बन. याची सेकंड स्टेज आहे, सेकंड स्टेज ऑफ कोल फॉर्मेशन, दॅट इज लिग्नाइट. Lignite contains 60 to 70% carbon. तीसरी है bituminous coal. Bituminous coal contains 70 to 90% carbon. And the last, that is the best quality coal, is anthracite. And anthracite has a carbon content of about 95%. The pit less than 60%, lignite 60 to 70%, bituminous 70 to 90%, and anthracite more than 95%. So these are the different forms of coal. What is the formula of water gas and producer gas? तर जो वॉटर गॅस आहे त्या वॉटर गॅसचा फॉर्म्युला आहे कार्बन मोनॉक्साईड प्लस हायड्रोजन. हा त्या कोकपासून बनवला जातो. कोक इज द प्युरेस्ट फॉर्म ऑफ कार्बन त्यापासून. आणि प्रोड्युसर गॅस आहे दॅट कंटेन्स कार्बन मोनॉक्साईड प्लस हायड्रोजन प्लस कार्बन डायऑक्साईड प्लस नायट्रोजन.
So these are the formulae of water gas and producer gas. Which allotropic form of carbon is used as reducing agent? Coke is used as reducing agent. In the metallurgy, that means in the extraction of metal, it is used as a reducing agent. Which compounds are called hydrocarbons? हा पुढला सेक्शन झाला की हायड्रोकार्बन्स म्हणजे काय. कार्बनच्या कुठल्या कंपाऊंडना हायड्रोकार्बन असं म्हटलं जातं. So along with carbon element, hydrogen is also included in most organic compounds. All compound form from only carbon and hydrogen are called hydrocarbon. The basic organic compounds, the basic organic compound which contain carbon and hydrogen as the only constituents, they are called hydrocarbons. फक्त कार्बन आणि हायड्रोजन यांच्यापासून जे ऑर्गॅनिक कंपाऊंड बनतात त्यांना हायड्रोकार्बन असं म्हटलं जातं. ड्रॉ द मोलॅक्युलर स्ट्रक्चर अँड द डॉट मॉडेल ऑफ मिथेन. दिस इज द मोलॅक्युलर स्ट्रक्चर ऑफ मिथेन. आता आपल्याला माहिती आहे कार्बनची व्हॅलन्सी 4 आहे, म्हणजे कार्बनच्या आउटर मोस्ट एल शेलमध्ये 4 इलेक्ट्रॉन्स आहेत. ऑक्टेट पूर्ण करण्यासाठी त्याला अजून 4 इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे. हायड्रोजन जो आहे, हायड्रोजनच्या आउटर मोस्ट म्हणजे ओनली शेल आहे, त्याची आउटर मोस्ट शेल 1 इलेक्ट्रॉन आहे, त्याला आपलं ड्युप्लेट पूर्ण करायचं आहे. मग कार्बन 4 हायड्रोजनच्या सोबत सिंगल बॉन्ड तयार करतो. अशा प्रकारे सिंगल बॉन्ड तयार करतो म्हणजे काय करतो, एक इलेक्ट्रॉन ते शेअर करतात. म्हणजे कार्बन आपला 1 इलेक्ट्रॉन देतो, हायड्रोजन आपला 1 इलेक्ट्रॉन देतो. यातनं काय होतं, यातनं हायड्रोजनचं ड्युप्लेट पूर्ण होतं. हा कार्बनचा इलेक्ट्रॉन, हा हायड्रोजनचा इलेक्ट्रॉन, हा कार्बनचा इलेक्ट्रॉन, हा हायड्रोजनचा इलेक्ट्रॉन, कार्बन हायड्रोजन. यातनं मग काय होतं की प्रत्येक हायड्रोजनचं ड्युप्लेट पूर्ण झालं आणि त्याला स्टॅबिलिटी मिळाली. वेरॅज या 4 हायड्रोजनकडनं प्रत्येकी 1 इलेक्ट्रॉन मिळाल्यामुळे कार्बनचं सुद्धा ऑक्टेट पूर्ण झालं. अशा रीतीने तो मिथेनचा मॉलिक्यूल तयार होतो. सो दिस इज द मोलॅक्युलर formula and this is the dot structure of methane. What are saturated and unsaturated hydrocarbon? Give 2 examples each. The hydrocarbon having only single bond between carbon atoms are called saturated hydrocarbon. The hydrocarbons having only single bond between carbon atoms. असे हायड्रोकार्बन की याच्यामध्ये फक्त कार्बन कार्बन सिंगल बॉन्डच आहेत, त्यांना सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन असं म्हणतात. Whereas hydrocarbon having at least one multiple bond, either double or triple, are called unsaturated hydrocarbon. जेव्हा हायड्रोजनचं प्रमाण कमी असतं तेव्हा कार्बन स्वतः बरोबर मल्टिपल बॉन्ड फॉर्म करू शकतो. इथे आपण बघितलं की 2 कार्बनमध्ये 1 डबल बॉन्ड आहे, त्याच्यामुळे या कार्बननी एकमेकांशी 2 इलेक्ट्रॉनच्या पेअर शेअर केली आहेत. अजून 2 इलेक्ट्रॉनची गरज आहे कार्बनला ऑक्टेट पूर्ण करायला, ती गरज हायड्रोजननी फुलफिल केली जाते. आणि अशा प्रकारे मग अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन की याच्यामध्ये मल्टिपल बॉन्ड आहे कार्बनमध्ये, 2 कार्बन एकमेकांशी ट्रिपल बॉन्ड पण करू शकतात. अशा वेळी 4 पैकी 3 इलेक्ट्रॉन हे ते एकमेकाला देऊ शकतात आणि 4थ्या इलेक्ट्रॉनची गरज मग हायड्रोजननी फुलफिल केली जाते. मग ही जी एक्झाम्पल्स आहेत ती अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बनची एक्झाम्पल. वेअर ॲज सॅच्युरेटेड हायड्रोकार्बनमध्ये कार्बन कार्बन ऑलवेज सिंगल बॉन्ड्स प्रेझेंट असतात, लाईक दिस. सो दिस इज अ सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. याला इथेन असं नाव आहे, याला इथीन असं नाव आहे, ENE, आणि याला इथाईन असं नाव आहे. अल्केन असं त्या ग्रुपला म्हणतात. शेवटी ANE ही अक्षरं येतात. जर डबल बॉन्ड असेल तर अल्कीन असं नाव आहे, शेवटी ENE अशी अक्षरं येतात.
आणि जर ट्रिपल बॉन्ड असेल तर YNE अशी शेवटी 3 अक्षरे येतात. इथाईन असं नाव आहे. या प्रकारे 3 कार्बन असतील तर मग प्रोपेन, प्रोपीन, प्रोपाईन. 4 असतील तर ब्युटेन, ब्युटीन, ब्युटाईन अँड सो ऑन अँड सो फोर्थ. याला सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन म्हणतात. द नेक्स्ट इज राईट द केमिकल इक्वेशन फॉर द गिव्हन रिॲक्शन अँड स्टेट change in color of moist litmus paper and also give the reason for the same. काय काय प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. काय केलेलं आहे बघा इथे. इथे कोल म्हणजे कोळसा आहे आणि तो कोळसा जो आहे तो जाळलेला आहे. सो व्हॉट विल बी द केमिकल रिॲक्शन दॅट विल टेक प्लेस हिअर. कार्बन मीन्स इट्स कोल is burnt in air, so carbon will react with oxygen in the air, carbon solid, oxygen gas, which will give you carbon dioxide gas. So this is the chemical equation. Moist litmus paper, so when this carbon dioxide comes into contact with water, it forms an acid, and that acid is called carbonic acid, H2CO3, carbonic acid, aqueous we will say. And this aqueous carbonic acid, which contain H plus ion, gives the acidic properties to the solution. So if you say change in moist litmus paper, you will say that a blue litmus will turn red in this. Because it's an acid, when carbon dioxide is dissolved in water, it forms an acid, carbonic acid, and acids always change the color from blue to red. Blowing into freshly prepared lime water turns it milky. Give reason and write chemical reaction. Freshly prepared lime water. Lime water is calcium hydroxide. When carbon dioxide is blown into calcium hydroxide, a reaction takes place in which white color calcium carbonate, which is insoluble in water, is prepared. So CaOH twice plus CO2 gives you CaCO3 plus H2O. So this calcium carbonate, it forms a white precipitate because it is insoluble in water and white in color. It turns lime water milky. So milkiness of the lime water is because of insoluble and white colored calcium carbonate. Next question is carbon dioxide. What is molecular formula of carbon dioxide? Molecular formula of carbon dioxide is CO2. What is the molecular mass of carbon dioxide? Contains 1 carbon, 1 into C, 2 oxygen, 2 into O. We know carbon is 12, oxygen is 16, so it is 12 plus 32, which gives you molecular mass of 44 U. Write the chemical reaction equation for the following reaction. What you can see here, calcium carbonate is present, and in calcium carbonate dilute hydrochloric acid is poured. Upward displacement of air, they are saying. So what is the reaction that will take place here? Calcium carbonate is there, CaCO3. When it reacts with hydrochloric acid, HCl, this calcium will react with chlorine to produce calcium chloride aqueous plus carbon dioxide CO2 plus water H2O. So we'll write 2 H2O here, 2 HCl here, sorry, 2 HCl here. So 2 chlorine, 2 hydrogen, then 3 oxygen are there, 1 calcium is there. So state the purpose of this reaction. This reaction is used for making carbon dioxide in laboratory. So you can say that it is the equation of laboratory preparation of carbon dioxide. म्हणजे प्रयोगशाळेमध्ये कार्बन डायऑक्साइड तयार करण्यासाठी ही रिएक्शन वापरली जाते. What happens to a burning candle if carbon dioxide gas is released on it? A burning candle, it puts off
म्हणजे जळती मेणबत्ती विझली जाते. याचं कारण कार्बन डायऑक्साईड हा चांगला फायर एक्सटिंग्विशर आहे. कार्बन डायऑक्साईड चांगला फायर एक्सटिंग्विशर असण्याचं कारण तो हवेपेक्षा जड आहे. इट इज हेवियर दॅन द एअर, सो इट फॉर्म्स अ ब्लँकेट around the burning substance and cuts oxygen supply, and oxygen is necessary for the combustion to take place. In absence of oxygen, the combustion is stopped. Write the following reaction. Carbon dioxide gas is passed over aqueous solution of sodium hydroxide. Sodium hydroxide वरनं कार्बन डायऑक्साईड पास केलाय. तर याचं इक्वेशन काय असेल, तर NaOH आपल्याला माहिती आहे, सोडियम हायड्रॉक्साईडचा फॉर्म्युला NaOH. याच्यावरनं जर कार्बन डायऑक्साईड पास केला CO2, इट विल प्रोड्यूस अ सॉल्ट Na2CO3 अलॉंग विथ वॉटर, सोडियम कार्बोनेट आणि वॉटर. रिॲक्शन बॅलन्स करायचे. 2 सोडियम इथे आहेत, तर इथे 2 NaOH घ्यायला पाहिजे आपल्याला. 2 NaOH प्लस CO2, Na2CO3 प्लस H2. दिस इज द रिॲक्शन. And this is because this is a non-metal oxide, and non-metal oxide is acidic in nature, and sodium hydroxide is basic in nature. So acid and base gives you salt and water. This is the salt that is produced, salt and water. So it's a kind of neutralization reaction in which an acid reacts with the base to give you salt and water. Write the method of preparation of sodium bicarbonate, that is baking soda. Baking soda तयार करण्याची प्रोसेस आपल्याला विचारली आहे. In making baking soda, you take sodium carbonate, that is washing soda, Na2CO3 plus water plus carbon dioxide, which gives you baking soda, NaHCO3. Write the chemical reaction. कार्बन डायऑक्साईड गॅस डिझॉल्ड इन वॉटर. मग अशी बघितली आपण एक रिॲक्शन मॉइस्ट लिटमस पेपरच्या एक्झाम्पलमध्ये. कार्बन डायऑक्साईड जेव्हा पाण्यामध्ये विरघळला जातो, कार्बन डायऑक्साईड गॅस डिझॉल्ड इन लिक्विड वॉटर, इट प्रोड्युसेस अन ॲसिड, अँड दॅट ॲसिड नेम इज कार्बोनिक ॲसिड. स्टेट युजेस ऑफ कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचे उपयोग विचारलेत आपल्याला. लेट अस सी. Carbon dioxide is used to make aerated drinks. Aerated drink म्हणजे याच्यामध्ये सोडा आहे अशा प्रकारची शीतपेय. Solid carbon dioxide is used in cold storage of edible material to keep milk and milk products and frozen substances during transportation. It's also used for getting special effect of mist in dramas and movies. So this is solid carbon dioxide, also called dry ice, used in cold storage of milk, milk products, other edible products, gives special effect in dramas and movies. Carbon dioxide obtained by chemical reaction or kept under pressure is used as a fire extinguisher, अग्निरोधक यंत्रणेमध्ये. Liquefied carbon dioxide is used to remove caffeine from coffee. Liquid carbon dioxide used as a solvent in eco-friendly dry cleaning. Then plants use carbon dioxide for photosynthesis. म्हणजे एअरेटेड ड्रिंकमध्ये कार्बन डायऑक्साईड वापरला जातो, सोडा या प्रकारच्या कोल्ड्रिंक्समध्ये. नंतर कोल्ड स्टोरेज ऑफ मिल्क आणि मिल्क प्रॉडक्ट्स, अदर एडिबल प्रॉडक्ट्स, used as a material to give special effects of mist in dramas and movies. म्हणजे पांढऱ्या रंगाचे ढग निर्माण करण्यासाठी. नंतर फायर एक्सटिंग्विशरमध्ये कार्बन डायऑक्साईड केमिकल रिॲक्शनमधनं किंवा हाय प्रेशर च्या स्वरूपात वापरला जातो. लिक्विड कार्बन डायऑक्साईड हा कॉफीमधनं कॅफिन रिमूव्ह करण्याच्या रिॲक्शनमध्ये वापरला जातो.
लिक्विड कार्बन डायऑक्साईड हा इको फ्रेंडली ड्राय क्लिनिंगमध्ये सॉल्व्हंट म्हणून वापरला जातो आणि फोटोसिंथेसिसच्या प्रोसेसमध्ये कार्बन डायऑक्साईड झाडं वापरतात. दिस इज कार्बन डायऑक्साईड. ड्रॉ डायग्राम अँड कन्सर्न केमिकल इक्वेशन फॉर सोडा ॲसिड टाईप फायर एक्सटिंग्विशर. सोडा ॲसिड टाईप फायर एक्सटिंग्विशर. दिस इज अ डायग्राम. या सोडा ॲसिड टाईप फायर एक्सटिंग्विशरमध्ये काय आहे? यू हॅव अ ग्लास बॉटल विच कंटेन सल्फ्युरिक ॲसिड. एक काचेची बाटली आतमध्ये, त्याच्यामध्ये सल्फ्युरिक ॲसिड आहे. देन बिलो दॅट हा जो सिलेंडर आहे, सिलेंडरमध्ये सोडियम बायकार्बोनेटची पावडर आहे, NaHCO3, सोडियम बायकार्बोनेट, आणि इथे सल्फ्युरिक ॲसिड म्हणजे H2SO4 आहे. देन देर इज अ नॉब, अँड वेन यू हिट धिस नॉब with a force, glass bottle breaks and acid mixes with sodium bicarbonate. आता हे ॲसिड जेव्हा सोडियम बायकार्बोनेटशी मिक्स होतं, सोडियम बायकार्बोनेट प्लस ॲसिड, इट प्रोड्युसेस कार्बन डायऑक्साईड गॅस. NaHCO3 प्लस H2SO4 हा सोडियम ॲसिडच्या सल्फेटशी रिॲक्ट करून सोडियम सल्फेट तयार करतो, वॉटर तयार होतं आणि कार्बन डायऑक्साईड तयार होतं. आणि हा कार्बन डायऑक्साईड फायर एक्सटिंग्विशरचं काम करतो. Now we know that carbon dioxide is a good fire extinguisher because it is heavier than air. It forms a blanket around burning substance and hence cuts oxygen supply. Moreover, in this cylinder, carbon dioxide is produced under high pressure, and when it is released from the cylinder, the pressure suddenly goes down. आणि प्रेशर जेव्हा अचानकपणे कमी होतं तेव्हा टेम्परेचर देखील कमी होतं. सो अलॉंग विथ फॉर्मिंग अ ब्लँकेट अराउंड अ बर्निंग सबस्टन्स, इट ऑल्सो रिड्युसेस द टेम्परेचर ऑफ द बर्निंग सबस्टन्स. आणि कुठलाही पदार्थ जेव्हा कंबशन होतं त्याचं, तेव्हा 3 गोष्टींची गरज असते. एक म्हणजे कंबस्टिबल सबस्टन्स, दुसरं म्हणजे ऑक्सिजन, आणि तिसरं म्हणजे इग्निशन टेम्परेचर. यातलं ऑक्सिजन आणि इग्निशन टेम्परेचर या गोष्टी या फायर एक्सटिंग्विशरमुळे स्टॉप केल्या जातात आणि त्याच्यातनं फायर एक्सटिंग्विश होते, आग विझते. गिव्ह रिझन वाय मिथेन इज कॉल्ड मार्श गॅस. मिथेनला मार्श गॅस असं म्हणण्याचं कारण काय? मिथेन इज फाउंड ॲट द सरफेस ऑफ मार्शी प्लेसेस. मार्शी प्लेसेस म्हणजे दलदलीची ठिकाणं, जिथे विशेषतः समुद्राचं पाणी जमिनीवर आल्यामुळे दलदल म्हणजे चिखल झाला आहे. अशा ठिकाणी ते जे ऑर्गॅनिक मॅटर आहे म्हणजे प्लांट्स तिथली, ती डिकम्पोज होतात आणि या डिकॉम्पोजिशनमधून मिथेन गॅस तयार होतो. म्हणून या मिथेन गॅसला मार्श गॅस असं देखील म्हणतात. विच गॅस इज मेनली प्रेझेंट इन द बायोगॅस? द मेन कॉन्स्टिट्युएंट ऑफ बायोगॅस इज मिथेन, CH4. Along with that, there is a small amount of carbon dioxide and other gases. How methane is produced in laboratory? Laboratory preparation of methane. Where it is gone? Methane chemical properties are there. It is prepared from hydrogen and carbon monoxide, CO plus H2. It gives you CH4. We'll write the reaction here. Carbon monoxide plus hydrogen gas, it produces CH4 plus H2O. This is the laboratory preparation of methane. So like this it is there, 3H2 we will say 3H2. Then next is methane burnt in air.
CH4. When it burnt in air, it reacts with oxygen. It produces large amount of heat, light, and along with that carbon dioxide and water is produced. CO2 plus H2O, 4 हायड्रोजन आहेत, so we have to write 2 H2O, 2 आणि 2 4 ऑक्सिजन झाले, so write 2 here. State uses of methane. Methane चे उपयोग विचारले. Uses of methane. Methane is in the form of natural gas is used as a fuel in fabric mills, then paper mills, food processing industry, petrol purification. Being smallest hydrocarbon, the amount of carbon dioxide released by the combustion of methane is small. Used as a domestic fuel. Methane is used for the production of organic compounds such as ethanol, methyl chloride, methylene chloride, acetylene, etc. मिथेनचा उपयोग जर विचारले तर फॅब्रिक मिलमध्ये, पेपर मिलमध्ये, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री, नंतर पेट्रोलियमच्या प्युरिफिकेशनमध्ये, डोमेस्टिक फ्युएल म्हणून, एथेनॉल, मेथिल क्लोराईड, मेथिलीन क्लोराईड आणि ॲसिटिलीन यांच्या प्रिपरेशनमध्ये. ड्रॉ द डायग्राम ऑफ अ बायोगॅस प्लांट अँड एक्सप्लेन द मेकिंग ऑफ द बायोगॅस. तर बायोगॅसचा जो प्लांट आहे अशा प्रकारे जमिनीमध्ये एक खड्डा खणला जातो. तर अंडरग्राउंड डायजेस्टर टँक आहे, सिमेंटनी एक प्रकारची टाकी तिथे जमिनीच्या आतमध्ये बांधलेली आहे. देन देअर इज अ इनलेट देअर अँड इन दिस इनलेट द स्लरी ऑफ कॅटल डंग, म्हणजे यातनं शेण आणि पाणी यांचं मिश्रण या खड्ड्यातनं टाकलं जातं. हा डायजेस्टर टँक आहे. या डायजेस्टर टँकमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. ते हे जे कॅटल डंग आहे त्या कॅटल डंगचे डिकॉम्पोजिशन करतात. या डिकॉम्पोजिशनमधनं मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड हे 2 गॅसेस तयार होतात. आणि हा जो सिलेंडर आहे एक प्रकारचा, तर इथे ते गॅसेस मग साठवले जातात. एक्झिट ऑफ गॅस, इथनं तो गॅस किचनमधल्या बर्नरला किंवा इतर ठिकाणी ते त्याचा आउटलेट आहे. ओव्हरफ्लो स्लरी आहे, जे काही डिकम्पोज न झालेलं मॅटर आहे ते या ठिकाणी येतं, स्पेंट स्लरी, अँड इट्स अ व्हेरी गुड मॅन्युअर. ते खूप चांगलं मॅन्युअर म्हणून काम करतं. तर मग यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत? अंडरग्राउंड डायजेस्टर टँक दाखवायला पाहिजे तुम्हाला. नंतर इनलेट दाखवायला पाहिजे की ज्याच्यातनं कॅटल डंग आणि वॉटर यांचं मिक्सचर आतमध्ये सोडलं जातं. ओव्हरफ्लो टँक आहे, स्पेंट स्लरी त्यातनं बाहेर येते, अँड इट्स अ व्हेरी गुड मॅन्युअर, चांगली मॅन्युअर असते. आतमध्ये काय होतं? डिकॉम्पोजिशन ऑफ मॅटर होतं. त्याच्यातनं मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड तयार होतात. ते या सिलेंडरमध्ये साठवले जातात आणि तिकडनं एक्झिट ऑफ गॅस. अशा प्रकारे ही डायग्राम आहे. ही जी प्रोसेस आहे, केमिकल प्रोसेस आहे, म्हणजे 2 स्टेप्स आहेत असं म्हणूया आपण. फर्स्ट स्टेप इज द प्रोडक्शन ऑफ ॲसिड. ॲसिड बनतं. मायक्रोब्स ॲक्ट ऑन द बायोडिग्रेडेबल कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड अँड प्रोड्यूस ऑर्गॅनिक ॲसिड्स. ऑर्गॅनिक ॲसिडचं प्रोडक्शन, मायक्रो ऑर्गॅनिझम्स दे डिकम्पोज द बायोडिग्रेडेबल कॉम्प्लेक्स, अनारोबिक रेस्पिरेशन करतात, त्यातनं ऑर्गॅनिक ॲसिड बनतात. द मेथॅनोजेनिक बॅक्टेरिया, आणि दुसरा म्हणजे मेथॅनोजेनिक बॅक्टेरिया, मिथेन तयार करणारे बॅक्टेरिया, दे ॲक्ट ऑन दिस ऑर्गॅनिक ॲसिड. ते या ऑर्गॅनिक ॲसिडवरती ॲक्ट करतात आणि त्यातनं मिथेन गॅसची निर्मिती होते. 2 स्टेप आहेत. वन इज द प्रोडक्शन ऑफ ॲसिड, अदर इज मिथेन गॅस प्रोडक्शन.